हॅलो फ्रेंड, मी अतुल तांबे स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत ऑब्जेक्ट मोड आणि एडिट मोड. तर ऑब्जेक्ट मोड आपण ब्लेंडर सुरू केल्यानंतर लेआउटमध्ये जो बाय डिफॉल्ट मोड असतो तो ऑब्जेक्ट मोड. म्हणजे या मोडमध्ये आपण जे आपलं ओव्हरऑल ऑब्जेक्ट आहे त्याच्यामध्ये बदल करू शकतो. म्हणजे त्याला स्केल करू शकतो किंवा रोटेट करू शकतो. त्याला आपण मूव्ह करू शकतो. हे झालं ऑब्जेक्ट मोड. आणि एडिट मोडमध्ये मॉडेलिंग वर्कस्पेसमध्ये जो बाय डिफॉल्ट मोड मिळतो तो एडिट मोड. तर एडिट मोडमध्ये आपण ऑब्जेक्टचे वर्टेक्स, ऑब्जेक्टचा एज आणि ऑब्जेक्टचा फेस याच्यामध्ये आपण बदल करू शकतो. म्हणजेच ते मॉडिफाय करू शकतो, जे आपण ऑब्जेक्ट मोडमध्ये करू शकत नाही. आता हे समजा मी चेंजेस केले, मला परत ऑब्जेक्ट मोडमध्ये जायचं असेल तर मी एडिट मोडवर क्लिक करून ऑब्जेक्ट मोड सिलेक्ट करून पुन्हा बघू शकतो. तर ऑब्जेक्ट मोडमध्ये हा ऑब्जेक्ट अशा प्रकारे दिसतो आणि एडिट मोडमध्ये अशा प्रकारे. याचा शॉर्टकट मी याआधी पण सांगितलेला आहे. टॅब की प्रेस केली की आपल्याला ऑब्जेक्ट मोड मिळतो. पुन्हा टॅब की प्रेस केली की आपण एडिट मोडमध्ये येतो. तसेच व्हर्टायसेसचा आपण पुन्हा एकदा शॉर्टकट बघूया. व्हर्टायसेस सिलेक्शनसाठी जेव्हा मी लेफ्ट क्लिक करतो तेव्हा आता व्हर्टेक्स सिलेक्ट होतात, कारण इथे सिलेक्शन व्हर्टेक्सचा आहे. जर मी एच सिलेक्ट केलं तर इथे एच सिलेक्ट होईल. जर मी ह्याला एडिट करायला जातो तर अशा प्रकारे मला एडिट करता येतं, जे मला ऑब्जेक्ट मोडमध्ये करता येत नाही. पुन्हा मला जर फेस सिलेक्ट करायचा असेल तर पुन्हा फेस. याचा देखील शॉर्टकट मी यापूर्वी सांगितलेला आहे, तर एकदा पुन्हा एकदा सांगतो. आपल्या कीबोर्डच्या टॅब कीच्या वरच्या ज्या 1 2 3 4 कीज असतात त्याच्यामधले 1 की ही व्हर्टेक्स सिलेक्शनसाठी, एच सिलेक्शनसाठी, 2 3 फेस सिलेक्टसाठी हा शॉर्टकट आहे. 1 प्रेस केला की व्हर्टेक्स सिलेक्ट होते, 2 प्रेस केला की एच सिलेक्ट करता येते आपल्याला, 3 प्रेस करून मी फेस सिलेक्ट करतोय. तर हा एवढाच असा फरक आहे ऑब्जेक्ट मोड आणि एडिट मोडमध्ये. ऑब्जेक्ट मोडमध्ये आपल्याला ऑब्जेक्ट पूर्णपणे त्याच्यामध्ये चेंजेस करता येतात आणि आपल्याला जास्त फ्लेक्झिबली काम करता येतं. एडिट मोडमध्ये मोस्टली आपण जी काय मॉडेलिंग करतो ते एडिट मोडमध्ये करतो. बस एवढाच, आय थिंक एवढाच फरक आहे एडिट मोड आणि ऑब्जेक्ट मोडमध्ये. तुम्ही स्वतः देखील हा व्हिडिओ पाहून हे दोन्ही मोड एकदा प्रॅक्टिस करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.